नमस्कार आणि sCreation मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर अचानकच व्हिडिओ करायचं ठरवलं, अजिबातच काहीच प्लॅनिंग नव्हतं। आज व्हिडिओ करायचं अजिबात डोक्यात पण नव्हतं, पण आज काहीतरी स्पेशल बनवते आणि खूप दिवस झाले आपल्या चॅनलवर रेसिपीज आलेली नाहीये, तर म्हटलं की रेसिपी एक तुमच्यासोबत शेअर करते। तर ती रेसिपी आहे व्हेज बिर्याणी। तर मी व्हेज बिर्याणी बनवणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे। खूप साध्या सोप्या पद्धतीने, अगदी हॉटेल सारखी होते, काही त्याला फारसं काही लागत नाही आणि खूप असे छान मॉडर्न मसाले वगैरे काही नाही। जे घरात आहे, ज्या भाज्या आहेत घरामध्ये अवेलेबल, त्या भाज्यांच्या मध्ये मी बनवणार आहे। तर आता 7:30 वाजलेले, मी 7 वाजेपासून तुम्हाला दाखवते। ह्याच्यामध्ये जवळपास माझी थोडीशी वाटी जी आहे तर ती तांदळाची थोडीशी मोठी आहे। 1.5 वाटी थोडासा लांब तांदूळ घ्यायचा, जो बिर्याणीचा तांदूळ मिळतो ना, तर तो मी घेतला आणि तो याच्यामध्ये जवळपास अर्धा तास आपल्याला पाणी घालून असं याला भिजत घालायचंय। अगदी अर्धा तास भिजत घालायचं आहे। थोडासा लांब तांदूळ घ्या, त्याचं कारण असं आहे की बिर्याणी जी आहे तर ती दिसायलाही छान होते आणि खाताना पण फील येतो की खरंच बिर्याणी आहे। कारण जो साधा तांदूळ असतो ना, तर त्याची काही बिर्याणी एवढी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे थोडासा तांदूळ घेताना लांब घ्यायचा। आणि त्यानंतर मी इथे बाकीची तयारी करून ठेवलेली आहे। तर हे बघा, इथे तुम्हाला वेगवेगळ्या भाज्या दिसत असतील, तर ह्या सगळ्या ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या कलरफुल आपल्या फ्रीजमध्ये जेवढ्या अवेलेबल आहेत तेवढ्या घ्या। शिमला मिरची, बटाटा, त्यानंतर फ्लॉवर, त्यानंतर मी घेतलेला आहे, माझ्याकडे वटाणा नाहीये, नाहीतर मी वटाणा पण घेते। आणि इथे तुम्हाला दिसतंय गाजर। तर गाजर बिर्याणीमध्ये नसतं, पण आता मी म्हटलं की ठीक आहे ना, असं गाजर घरात कुणी खात नाही माझ्याशिवाय, तर म्हटलं की मग अशा पद्धतीने आपण खाऊ घालूया। तर मग आज माझा स्वयंपाकाचं हे आहे बिर्याणी आणि त्याचबरोबर मी करणार आहे बुंदी रायता। बुंदी रायता मी मागच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केला होता, पण आज पण शेअर करणार आहे। तर चला बनवायला घेते। आणि त्यानंतर इथे मी कांदा आणि टोमॅटो पण कट करून ठेवलेला आहे, बारीक कट करून घ्यायचा आहे। तर मी आता सुरुवात करणार आहे, मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर हा आहे माझा मसाल्यांचा डब्बा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे मसाले आता मी शोधणार आहे। जर बिर्याणी मसाला मला सापडला तर ठीक आहे, नाही सापडला तर आपल्या साध्या मसाल्यांपासूनच मी बिर्याणी बनवणार आहे। कारण अचानकच ठरलं, त्यामुळे काही बिर्याणी मसाला आणणं झालं नाही। आणि त्याच मसाल्याच्या डब्यातनं मी आता या ताटामध्ये काढून ठेवलेले आहे, मी तुम्हाला दाखवते। तर ह्याच्यामध्ये काय काय आहे तर मी घेतलेले आहेत हे तमालपत्र, 2 ते 3 तमालपत्र आपल्याला घ्यायची आहे। त्यानंतर एक स्टार फुल मी घेतलंय। त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे ह्याला काय म्हणतात, दालचिनी, आणि 2 ते 3 लवंगा घेतलेल्या आहे आणि काळी मिरी घेतल्यात 2। तर हे आपल्याला असा खडा मसाला घ्यायचा आहे। आणि जे दालचिनी ना, तर ते अगदी छोटासा, अगदी अर्धा इंच तुकडा घ्यायचा, खूप मोठा नाही घ्यायचा, नाहीतर भात थोडंसं तिखट किंवा त्याची टेस्ट वेगळी येते। तर अगदी थोडं थोडं मी घेतलेलं आहे, तर मी तुम्हाला आता दाखवते। तर आता सगळ्यात आधी मी इथे तुम्ही बघू शकता एक स्टीलचं छान असं गोल मोठं पातेलं आहे, तर ते ठेवलेलं आहे। तुम्ही हवं तर कढईमध्ये पण करू शकता, कढईमध्ये पण खूप छान होतं, पण मला हे आवडतं, हे पातेलं यासाठी आवडतं की ह्याचं जे वरचं जे झाकण आहे, जे लीड आहे, तर ते काचेचं आहे आणि ते खूप छान दिसतं, म्हणून मग मी हे ठेवलेलं आहे। आता मी गॅस मीडियम केला आहे, नाहीतर पातेलं स्टीलचं आहे तर ते थोडंसं जळण्याची शक्यता आहे, त्यामुळे मध्यम गॅस केला आहे। आणि यामध्ये थोडंसं तेल टाकलंय, तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता, नेहमीपेक्षा थोडंसं जास्त तेल टाकायचं। आणि त्यामध्ये आता आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर लगेचच मी यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा आणि टोमॅटो दोन्हीही याच्यामध्ये छान परतून घेणार आहे। तर सुरुवातीला थोडंसं मी कांदा टाकलाय आणि कांदा थोडासा नरम झाला की लगेच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे। टोमॅटो थोडासा लाल बघून घ्यायचा, म्हणजे जी बिर्याणी आहे तर ती दिसायलाही खूप सुंदर दिसते। आणि टोमॅटो टाकून घेतल्यानंतर मी थोडंसं आता ह्याला होऊ देणार आहे, लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये काही ॲड करायचं नाही आहे। एक 2 ते 3 मिनटं आपल्याला छान कांदा छान परतेपर्यंत आपल्याला हे गॅसवर तसंच ठेवून घ्यायचं आहे। त्यानंतर ते कांदा आणि टोमॅटो परततोय तोपर्यंत इकडे मी मोठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे। आणि जे खडे मसाले आहेत तर ते आपल्याला अगदी थोडेसे 2 मिनिटासाठी आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत।
तर ह्याच्यामध्ये मी परतून घेतले आणि त्यानंतर जे अर्धा पाऊण तास मी हा तांदूळ जो भिजत घातला होता तो अगदी पाण्यासहित यामध्ये घालून घेतलाय. तर आपल्याला खूप शिजवायचा नाहीये तांदूळ, अगदी 80% शिजवायचा, थोडासा कच्चा राहू द्यायचा आहे. कारण बिर्याणी करताना तुम्ही बघा हॉटेलमध्ये तांदूळ पूर्ण शिजलेला नसतो. खूप पण कच्चा नाही ठेवायचा अथवा पोट दुखू शकतं. आपल्याला 80% शिजवून घ्यायचं आहे. तर त्याची उकळी येईपर्यंत इकडे आपला कांदा छान परतून झालेला आहे. त्यानंतर ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, तर त्या यामध्ये घालून घेते आणि परतून घेते. कारण सगळ्या भाज्या कच्च्या आहेत तर आपल्याला त्या शिजवून घ्याव्या लागतील. तर त्यामुळे मग या तेलामध्येच आपल्याला शिजवून घ्यायच्या, अजिबात पाणी टाकायचं नाहीये आणि त्याच्यावर झाकण ठेवून सतत त्याला 2-2 मिनिटांमध्ये हलवत राहायचंय. मी जास्त हलवत होते कारण इथे माझं पातेलं जे आहे तर ते स्टीलचं आहे. कढई घेतली असती तर एवढं जास्त आपल्याला त्याला खूप वेळा बघायची गरज नाही. त्यानंतर यामध्ये सगळे मसाले ॲड केले. तर मसाल्यांमध्ये मी थोडंसं जे आहे हळद, त्यानंतर लाल तिखट, धने पावडर आणि त्याचबरोबर मला त्या मसाल्यांच्या डब्यामध्ये बिर्याणी मसाला सापडला तोही मी टाकला. आणि इथे आहे ही मेथी दाणे नाही, कसुरी मेथी. तर थोडीशी कसुरी मेथी पण ह्याच्यामध्ये घातली आहे, जेणेकरून टेस्ट आहे तर ती खूप छान येते. आणि त्याचबरोबर यामध्ये मी अर्धा चमचा घातलेला आहे गरम मसाला. खूप सारे मसाले यामध्ये घालायचे नाही आहे. आणि त्यानंतर मला बिर्याणी मसाला सापडला, त्यामुळे मी यामध्ये अंदाजेच मी बिर्याणी मसाला यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला ह्या भाज्या ज्या आहेत तर त्या आपण कमी गॅसवर शिजवून घ्यायच्या, वाफवून घ्यायच्या आहे. तर मी सतत मध्ये मध्ये आपल्याला 2-2 मिनिटाला चेक करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर तुम्ही बघू शकता आपल्या तांदळाचं जे आहे तर ते पाणी उकळलेलं आहे. तर मी आता यावर थोडंसं झाकण ठेवून 2 मिनिटं होऊ देणार आहे. तर दोन्ही गॅस बिझी आहेत तोपर्यंत इकडे मी तुम्ही बघू शकता 2 ते 2.5 वाट्या इथे यामध्ये मी दही घेतलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून ह्याला छान फेटून घेतलेलं आहे. थोडीशी मीडियम कन्सिस्टन्सी आपल्याला ह्याची करून घ्यायची आहे, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. आणि त्यानंतर लगेचच यामध्ये आपली खारी बुंदी जी आहे तर ती थोडीशी यामध्ये घालायची, खूप घालायची नाही आहे. नंतर ती जेव्हा थंड होतं ना त्यावेळेस ते खूप जास्त घट्ट होत जातं. त्यामुळे अगदी थोडीशी खारी बुंदी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच मी यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. तर हे बघा कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप पातळ पण नाही आहे आणि खूप घट्ट पण नाही आहे. परंतु दही फेटताना मात्र ते खूप छान फेटायचं. दह्याचे जे काही छोटे छोटे गोळे आहेत तर ते राहिले नाही पाहिजे. आणि आता हे थोडा वेळ साईडला ठेवते. तर इकडे तांदूळ छान शिजला गेलेला आहे, 80% अगदी व्यवस्थित मस्त शिजला गेलेला आहे. तर इथे मी आता गॅस बंद करते आणि हा तांदूळ आपल्याला आपली जी चाळणी आहे तर त्यामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे पाणी आहे तर ते खाली निथळून येईल आणि जो आपला भात आहे तो वरच्यावर राहील. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर मोकळा आणि मऊ झालेला आहे भात. खूप जास्त शिजवायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे होतात, मग तो बिर्याणी भात आपण म्हणू शकत नाही त्याला. तुम्ही बघू शकता खूपच छान मस्त झालेला आहे आणि मोकळा झाला आहे, सुटसुटीत झालेला आहे. आता थोडा वेळ मी त्या भाताला तसंच ठेवते. तोपर्यंत इकडे रायत्यामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही मीठ चेक करू शकता. मी मीठ चेक करून बघितलंय तर परफेक्ट आहे. तर आता भाजी पण मी तुम्हाला दाखवते. बऱ्यापैकी सगळं भाज्या ज्या आहेत तर त्या छान मऊ झाल्यात आणि छान शिजलेल्या आहेत. तर आपण अगदी तेलावर आणि वाफेवर भाज्या ज्या आहेत तर त्या शिजवून घेतलेल्या आहे. आणि त्यानंतर इकडे मी तडका देणार आहे. तडका देण्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये मी तेल घेतलं होतं. त्याच्यामध्ये 2 ते 3 लाल मिरची, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून छान तडका देऊन घेतला आणि तो तडका आपल्याला रायत्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट पण ॲड करू शकता, पण हे मला अनुला पण खाऊ घालायचं आहे त्यामुळे मी यामध्ये लाल तिखट ॲड करणार नाही आहे. आणि मला रायता मसाला माझ्याकडे ऑलरेडी होता, तर मग मी अगदी एखाद दीड चमचा, 1 चमचा फक्त, दीड पण नाही कारण त्याची टेस्ट खूप वेगळी लागते जर जास्त मसाला झाला तर. तर अगदी 1 चमचा आणि तोही छोटा चमचा आहे माझा. तर 1 चमचा मी रायता मसाला यामध्ये घालून घेतला आणि अर्धा चमचा फक्त मी चाट मसाला यामध्ये घालणार आहे, जेणेकरून ते छान चटपटीत लागेल. आणि चाट मसाला घालून नंतर मी झाकून हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि ज्यावेळेस आम्ही जेवण करायला बसणार आहोत त्यावेळेस काढणार आहे, कारण ते खूप छान थंड झाल्यानंतर खूप छान त्याची टेस्ट येते. त्यामुळे मस्त आता इथे आपला रायता रेडी आहे. फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे ह्याला.
आणि इकडे तुम्ही बघू शकता भातातलं सगळं पाणी निथळल्या गेलंय आणि भात अगदी छान सुटसुटीत झालेला आहे, हे बघा. आणि बिर्याणीसाठी आपल्याला असाच भात लागतो, अगदी मोकळा आणि मस्त छान. तर चला आता आपण घेऊया. तर इकडे तुम्ही बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे, भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. तर आता यामध्ये मी भात घालून घेणार आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल वेगवेगळे कलर्स तर याच्यामध्ये थोडंसं एक भाताचा लेअर देऊन त्यानंतर तुम्ही लाल रंग किंवा हिरवा रंग जे आपल्याला आपण जसं हॉटेलमधनं आणतो, हॉटेलमध्ये वेगवेगळ्या कलरचे भात आपल्याला देतात त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. परंतु आत्ता माझ्याकडे फूड कलर कोणताच अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी काही तुम्हाला ते करून दाखवू शकले नाही. तर मी हा सगळा भात जो आहे तर तो ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर मिक्स करू शकता. मी जेवताना खालचा जो मसाला आहे तर तो मिक्स करणार आहे. आणि माझ्याकडे पनीर होतं, अगदी थोडंसं उरलेलं होतं, कारण आधी मी पनीरची भाजी केली होती आणि अगदी थोडंसं पनीर होतं. तर त्या भाजीमध्ये टाकायचं लक्षात नव्हतं, म्हणून मग या भातावरच आता मी असं पनीर छान तुपामध्ये फ्राय करून घेतलंय आणि ते आता भातावर ठेवते आहे. आणि त्याचबरोबर मस्त छान हिरवीगार अगदी ताजी कोथिंबीर होती, अगदी बारीक चिरून घेतली आहे आणि वरती छान सजवतीये भाताला. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतोय आणि चवीला तर अप्रतिम होता, वास तर खूप छान येतोय. आणि त्याचबरोबर माझ्याकडे फॉईल पेपर होता, फॉईल पेपरची वाटी करून ठेवली आणि इकडे मी कोळसे असे छान गरम केलाय, कारण आपल्याला इथे द्यायचं आहे स्मोक. तर स्मोक देण्यासाठी कोळसे छान लालबुंद करून घ्यायचे आणि त्यावर असं तूप टाकायचं, जेणेकरून अशी वाफ येते आणि पटकन झाकण ठेवायचं, जेणेकरून त्या छान वासाने आपला जो भात आहे, जी बिर्याणी आहे तर ती आहा म्हणजे अगदी हॉटेलसारखी. मी 10 मिनटं ठेवलं होतं, 10 मिनटानंतर मी झाकण ओपन केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता. आता हे सगळं काढते मी, जे कोळसे वगैरे आपण ठेवले होते. आणि भात तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर, इतका छान सुगंध पसरलेला आहे घरामध्ये भाताचा. म्हणजे बिर्याणी म्हणजे अगदी हॉटेलसारखी झाली आहे. मी तुम्हाला मसालावरती काढून दाखवते, कारण खाली तर सगळा मसाला आहे आणि खूप छान झाली आहे बिर्याणी. फक्त जर तुम्हाला अजून छान याच्यामध्ये अजून छान करायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही कलर्स ॲड करू शकता. म्हणजे अगदी रेड कलर, फूड कलर, तुम्ही याच्यामध्ये लाल कलर, हिरवा कलर मध्ये मध्ये लेअर देऊन भात करू शकता. तर हे बघा खूप छान झाली आहे आणि सगळे खडे मसाल्यांचा फ्लेवर असेल किंवा सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर खूप सुंदर पद्धतीने उतरलाय. वासावरनच एवढी छान दिसतीये बिर्याणी, तुम्ही बघू शकता. तर रायता आणि बिर्याणी आता मस्त आम्ही जेवण करणार आहोत. तर तुम्ही पाहिलं की मी व्हेज बिर्याणी कशी बनवली. तर आय होप तुम्हाला आवडली असेल. खूप दिवसानंतर रेसिपी शेअर करते. जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तरी ती चुकणार नाही, अशा पद्धतीने करा. फक्त एक गोष्ट करायची, जेव्हा आपण तांदूळ शिजवायला टाकतो ना तर तो थोडासा अर्धा कच्चा, म्हणजे 80% शिजवायचा आहे. त्याच्यामध्ये मी फक्त जिरे टाकायचं विसरले, तुम्ही जिरे मात्र नक्की टाका. मी फोडणीमध्ये जिरे टाकले होते, पण त्यामध्ये पण आपल्याला टाकायचं, म्हणजे छान असा जिरा राईस दिसतो. आणि माझ्याकडे पनीर होतं, तुम्ही पनीर पण टाकू शकता, अजून छान लागतो भात. आणि जर तुमच्याकडे फरसबी असेल तर फरसबी पण टाकलं तरी छान वाटतो. आणि भाज्या पण छान आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. आणि आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब सुद्धा करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.